नांदेड वाघाळा महानगरपालिके अंतर्गत विविध विभागातील गेले 5 ते 6 वर्षापासून कार्यरत असलेले महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षकांना कंत्राटी दिनांक 1/9/2018 पासून ओमसाई एजन्सी नांदेड या कंपनीस दिली आहे. या नवीन कंत्राटदाराने या सुरक्षा रक्षकांना आपापल्या कार्यावर कार्य करा असे सांगून सुद्धा 8 ते 10 दिवसांनीच त्यांचा कुठलीही नोटीस न देता त्यांना कामावरून कमी करण्यात आले. या कारणासाठी या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आमरण उपोषण सुरू केले आहे. आम्ही सर्व सुरक्षा रक्षक गेली 5 ते 6 वर्षापासून नांदेड महानगरपालिकेच्या विविध विभागामध्ये सुरक्षा रक्षक या पदावर कार्यरत आहोत. परंतु या 1 सप्टेंबर 2018 रोजी नांदेड येथीलच ओमसाई एजन्सी या सुरक्षा एजन्सीस नवीन कंत्राट महानगरपालिकेने दिलेले आहे. त्यानंतर संबंधित कंत्राटदार यांनी आम्हाला सर्वप्रथम भेटले आणि सांगितलं की तुम्ही आपल्या पॉईंटवर जिथं काम करत आहात त्या ठिकाणी तुम्ही कामे करा आणि आपले पगारीचे काय प्रश्न असतील काय असतील ते आम्ही नंतर पाहू. आम्ही त्या पदावर जाऊन तिथे कामे करू लागलो. परंतु अचानक ओमसाई कंत्राटदार यांनी अचानक आम्हाला 10 ते 15 दिवसाच्या नंतर कामे करून घेऊन कामावरून काढण्यात आलेलं आहे. त्याकरिता आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो आहोत. यासाठी बसलो आहोत की आम्हाला परत त्यांनी महानगरपालिकेच्याच कोणत्याही पॉईंटवर आम्हाला कामावर घ्यावे याकरिता आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणात बसलो आहोत. तर महानगरपालिकेमध्ये जवळपास 6 वर्षापासून काही आपले गोरगरीब बांधव सुरक्षा गार्ड म्हणून कार्यरत आहेत. परंतु नवीन आलेला जो ठेकेदार आहे जो ओमसाई स्वयं रोजगार सुरक्षा रक्षक यांनी या जुन्या काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांना कुठल्याही प्रकारची सूचना न देता त्यांना घरी बसवण्यात आलेलं आहे. जवळपास त्यांच्याकडून 10-12 दिवस त्यांनी कामसुद्धा करून घेतलेलं आहे. रजिस्टरला तशी त्यांची नोंद आहे, सहीसुद्धा आहे आणि यांच्यावर हा अन्याय झालेला आहे. तर याच्या या ओमसाई स्वयंरोजगार या संस्थेवर शासनाने बंदी आणली पाहिजे कारण हा गोरगरिबावर झालेला अन्याय अत्याचार आहे. त्यांच्यावर त्यांची उपजीविका आहे, त्यांचा परिवारावर या अशा कारणामुळे उपासमारीची वेळ येत आहे आणि विनाकारण त्यांच्यावर अन्याय होत असल्या कारणाने ते सर्व सुरक्षा गार्ड महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेले या ठिकाणावर उपोषणाला बसलेले आहेत. दुसरी निवेदनातील ज्या मागण्या आहेत की सुरक्षा रक्षकांना किमान वेतनाची अंमलबजावणी करून किमान वेतनाप्रमाणे वेतन देण्यात यावं. जुन्या सुरक्षा रक्षकांना 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत कामावरून कमी करण्यात येऊ नये. त्याच्यानंतर तिसरी मागणी आहे सुरक्षा रक्षकांना साप्ताहिक सुट्टी देण्यात यावी. चौथी मागणी आहे दारूच्या नशेत सुरक्षा रक्षकांना शिवीगाळ व अपमानास्पद वागणूक देणाऱ्या सुपरवायझर मोहन ठाकूर यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच महाराणा प्रताप सिक्युरिटी सर्व्हिस लातूर यांच्याकडील 78 सुरक्षा रक्षकांचे थकित वेतन मिळावे आणि 29 महिन्याचा EPF April 2016 ते August 2018 पर्यंत मिळाला पाहिजे आणि जी सध्याची जी साई जो अण्णा आहे ओमसाई अण्णा तर त्यांनी हा जो केलेला अन्याय आहे तर त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी आणि ज्या सुरक्षा रक्षकांना 20 ते 21 जणांना कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे परत प्रशासनाने याची गंभीरपणाने दखल घेऊन त्यांना परत कामावर रुजू करून घेण्यात यावे असा आदेश संबंधित ठेकेदारांना देण्यात यावा. जर काही या सुरक्षा गार्डना काही जर परिणाम यांच्यावर जर झाला तर याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील याची सुद्धा शासनाने नोंद घेतली पाहिजे. महिने को देते थे साहब वहाँ पे चंदा करके मेरे को तनख्वाह. तो जब से मैं रहता हूँ मेरे को 15-16 साल से मैं खिले की पानी की टाकी के ऊपर हूँ. मुझे नगर पालिका ने थोड़े दिन पैसे दी, फिर उसके बाद में वाघमारे ने टेंडर लिया तो 24 घंटे मैं रहता था वहाँ पे. पूरा मेरे पास में कागज़ है और अभी मेरे 7 महीने के पगार है राजेश ठाकुर के ऊपर, वो अभी देता नहीं. मोहन सिंह क्या है अभी पैसा खत्म होगा, ये होगा वो होगा बोल के, और अन्ना ने हमारे को 17 तारीख तक हम ड्यूटी करे और वहाँ से हमको बिठा दिया उन्होंने. आगे क्या करेंगे फिर?
बस अपना आप और नौकरी करना चाहते हैं, हम अपना 60 साल की उम्र में हमारे को बिठा दियो।